पाऊस जेव्हा येतो तेव्हा पक्ष्यांना त्या वाऱ्यापासून प्रोटेक्शन नसतं सर, त्यामुळे ते घरटे खाली पडतात आणि त्यामुळे त्यांचे पिल्ले मरण पावतात. तर आमच्या संस्थेमध्ये एक दादा आहेत सचिन गिरी म्हणून, त्यांनी आम्हाला कल्पना सुचवली की गावोगाव जाऊन ते आपला भोपळा मिळतो, तो भोपळा आतमधून पोकळ असतो, त्याला जर आपण विशिष्ट आकाराने जर कापलं तर त्यामध्ये पक्षी राहू शकतो. तर दादांनी पहिले एक भोपळा आणला, त्याला एक विशिष्ट आकाराने कापल्या गेले, त्यानंतर तो झाडावर लावून पाहिला. 15-20 दिवसानंतर त्यामध्ये पक्षी येऊन राहायला लागले आणि त्यांनी पिल्ले दिली. आणि आता जो पाऊस येऊन गेला त्या पावसातही त्या पिल्लांना काही झाले नाही. मग ही कल्पना आम्ही समोर न्यायचे हे केले आणि असे करून आम्ही गावोगाव फिरून एक 500 भोपळेच्या जवळपास आणले होते. 500 भोपळे आम्ही एक विशिष्ट आकाराने कापले आणि ते प्रयासवन झालं, दर्डानगर झालं, असं यवतमाळातलं जे शहरी भाग आहे जिथे पक्ष्यांना राहायला काही सुविधा नाही आहे, नाहीतर त्यांना घरटे बनवले तर ते ऊन वारा पावसाने पडून जातात, तर अशा ठिकाणी आम्ही ते घरटे लावले जेणेकरून पक्ष्यांना या सगळ्यापासून सहारा मिळेल. आणि हे भोपळे नैसर्गिक असल्यामुळे ते त्यामध्ये येऊन राहत